आज ना मला हे सुंदरसं टोपरं बनवायचं होतं. त्याच्यासाठी हे 2 कापड घेतलेत, एक पैठणीचं आणि एक अस्तर. ह्यांचं मेजरमेंट आहे 13x13. आता ह्याची मी घडी घालून घेते आहे. घडी घातल्यावर 13च्या निम्मे किती होतात? 6.5. तर इथे आपण 6.5 वर मार्किंग करत जाऊया गोल शेपमध्ये आणि एक सर्कल काढून घ्यायचं आणि त्याला आता आपण कटिंग करून घेऊया. आता हे खोलून घ्यायचं आणि ह्याला संपूर्ण सर्कलमध्ये शिवून घ्यायचं, म्हणजे ते हलणार नाही, स्टिफ राहील. हे बघा, इथे माझं हे संपूर्ण गोलमध्ये शिवून झालेलं आहे. आता ह्याला फोल्ड करून घ्यायचं आणि इथे ना 2.5 इंचावर मार्किंग करायचं. नॉचेस पाडून घ्यायचे, नाहीतर आपल्या चॉकने पण मार्किंग केलीत ना तरीही चालेल. तर हे बघा, आता इथून मी ना अर्धा इंचाच्या ह्या प्लीट्स टाकून घेते आहेत दुसऱ्या मार्किंगपर्यंत. जिथे आपण नॉचेस पाडलेले आहेत ना तिथपर्यंतच आपल्याला ह्या प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता काय करायचं, ह्याला फोल्ड करून ना परत एकदा चेक करायचं. 6.5 वरच मार्किंग करायचं आहे आणि त्या बाजूने 2.5 इंचावर मार्किंग करायचं आणि मग तो भाग कटिंग करून टाकायचा. आणि तो जो मोकळा झालेला भाग आहे ना त्याला आपण शिलाई मारून घेऊया. आता हे आपलं समोरून कॅपवाला टोपरं आहे म्हणून मी ही पट्टी घेतलेली आहे. ही ना आपण शर्टाला जी कॉलर लावतात ना ते ते हे पेपर कॅनव्हास हे जरा कडक असतं. ते बघा, मी ऑन फोल्डवर 6.5 वर मार्किंग केलं आहे आणि वरती जी उंची आहे ना ती 2 ते पावणे 2 इंच तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे मी पैठणीच्या कपड्यावर हे चिटकवून घेते. तुम्ही इस्त्रीने पण चिटकवू शकता किंवा आपण सरळ शिलाई मारली तरीही चालेल. एक बाजू ही फोल्ड करून घ्यायची आहे वरच्या बाजूने, म्हणजे हे एक साईडला हे पूर्ण फिक्स होऊन जाईल व्यवस्थित. आणि आता अस्तराचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे फिक्स करून टाकायचं. बरोबर खाली अर्धा इंच एक्स्ट्राचं कापड सोडलेलं आहे मी, बघा तुम्ही, शिवण्यासाठी. ते सोडायचं तेवढं, म्हणजे आपल्याला शिलाई मारता येईल जेव्हा आपण मेन टोपऱ्याला जॉईन करणार ना तेव्हा. आता बघा, इथे मी नॉचेस पाडलेले आहेत, उलटं करून घेतलं आणि ह्याच्यावर एक डाब टीप मारून घेतलेली आहे. आता ह्या कॅपचा ना जो आपण मध्यभाग काढून घ्यायचा आणि हे जो टोपरा आहे ना त्याचाही मध्यभाग काढायचा आणि मध्यावरती आपल्याला एक बॉलपिनने फिक्स करायचं आहे आणि मध्यापासून आपण जॉईन करायला घ्यायचं. म्हणजे जो सगळ्यात उंच भाग आहे ना कॅपचा तो बरोबर मधोमध येतो, जो आपण 2 इंच घेतलेला असतो ना तो. जर तुम्ही कडेने जॉईन करायला घेतलं ना तर तो एक साईडला जाईल. ते तसं कधीच करू नका, मध्यापासून जॉईन करायला घ्यायचं. आणि कडेला मग जरासं कमी जास्त झालं असेल ना तर आपल्याला एक्स्ट्राचा भाग कापून टाकता येतो. पण जर तुम्ही आधीच कडेपासून जॉईन केलं ना तर ती सगळी टोपी तुमची बिघडून जाईल. तर हे आपलं जॉईन करून झालेलं आहे आणि आता ही गळ्याला पट्टी लावून घेते मी. ही तुम्ही 28 इंचाची घेऊ शकता. इथे आपलं टोपरं संपूर्ण तयार झालेलं आहे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबवर माझा चॅनल आहे शिवणकला बाय प्रीती, त्याला पण सबस्क्राईब करा.